नमस्कार, माझे नाव प्रताप गुंजाळ, मुक्काम पोस्ट बोटा. माझ्या कवितेचे नाव आहे तळ हाताची मेहंदी. मजेत आईच्या हातावर मी गेलो मेहंदी काढायला. मजेत आईच्या हातावर मी गेलो मेहंदी काढायला. हात हातात घेतला आणि मला आले रडायला. तळ हातावर हाताचे राहिलेत नव्हते स्वरूप. काट्या कुट्याने आणि तव्याच्या चटक्याने झाले होते कुरूप. चिखल मातीनं आडव्या तिडव्या पडल्या होत्या भेगा. मेहंदीचा टिपका ठेवणे इतपत शिल्लक नव्हती जागा. माझ्यासाठी हात तिचे उन्हा पावसात भिजले. कष्ट करून हात तिचे आज मात्र थिजले. नाही का जमणार म्हणत ती लागली हात ओढायला. हात हातातून निसटताच मला आले रडायला. डोळ्यात पाणी येताच मनाने आईच्या जीवनाची कल्पना केली. डोळ्यात पाणी येताच मनाने आईच्या जीवनाची कल्पना केली. एक एक क्षण आठवताना पुढे अश्रूंची धार वाढू लागली. एक एक क्षण आठवताना पुढे अश्रूंची धार वाढू लागली. मागे वळून केली मी जेव्हा तिच्या जीवनपटाची पाहणी. मागे वळून केली मी जेव्हा तिच्या जीवनपटाची पाहणी. तेव्हा खरी कळली मला त्या सुरकुतलेल्या देहाची कहाणी. खापरात लेकरांची कणिक मळताना दोन्ही हाताने कातळ झिजत होती. लालबुंद तव्यावरच्या भाकरीला तळ हाताने पाणी पाजत होती. फाटक्या चोळीला ठिगळ लावताना बोटात सुई शिरायची. फाटक्या चोळीला ठिगळ लावताना बोटात सुई शिरायची. भुकेचं काहूर पेटलं की वेदना कुरूप होऊन मारायची. चुलीसाठी जळण आणताना खायचे लाकूड फाट्याचे फटके. अहो याच हाताने सोसले किती निखारेचे चटके. गरिबीला दोन हात करता करता उभं आयुष्य आई चोरून राहिली मन. गरिबीला दोन हात करता करता उभं आयुष्य आई चोरून राहिली मन. तिची फाटकी दिवाळी आणि फाटका शिमगा कसला आला आनंदाचा क्षण. लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कष्टातच राहिली ती सदा आनंदी. लेकरांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कष्टातच राहिली ती सदा आनंदी. रडू मला आलं होतं पण ती हसत होती. रडू मला आलं होतं पण ती हसत होती. पाहून खुललेल्या संसाराची मेहंदी. पाहून खुललेल्या संसाराची मेहंदी. धन्यवाद.